नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला घरगुती गरम मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे ही छोटी वेलची आहे, लवंग, ही मसाला वेलची आहे मोठी, नागकेशर, जायफळ, जावित्री फूल, दगड फूल, तेजपत्ता, दालचिनी, चक्री फूल, ह्या सुक्या मिरच्या आहेत लाल, धणे, मिरी, बडीसोप, शहाजिरं आणि खसखस। हे सर्व साहित्य पहिले आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे आणि ते करता करता मी तुम्हाला त्याचं प्रमाण सांगते। सर्वात आधी मी ही कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी या 20 लाल मिरच्या घालते, सुक्या लाल मिरच्या। ह्या आपण पूर्ण ड्राय रोस्ट म्हणजे एकदम छान कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे। आता माझ्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत। आता मी हे 1 वाटी धणे घालणार आहे। हे पण व्यवस्थित छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला। हे मी ह्या टीस्पूनने घेतलेले आहेत, म्हणजे तुम्हाला एक 8 ते 10 टीस्पून धणे होतील 1 वाटी म्हणजे। आता मिरची आणि धणे झालेले आहेत। आता हे सर्व गरम मसाले आपण घेऊया। हे जावित्री फूल 2 आहे, अर्ध्यापेक्षा कमी जायफळ आहे, त्यानंतर थोडं दगड फूल आहे, 5-6 तेजपत्ता आहे, 7 ते 8 दालचिनीचे तुकडे आहेत मोठे, 2 चक्री फूल, 10-12 वेलच्या छोट्या, 3 मोठ्या वेलच्या मसाला वेलची, 10 ते 15 लवंग आणि हे नागकेशर, हे अर्धा टीस्पून आहे। हे पण सर्व आपण आता छान ड्राय रोस्ट करून घेणार आहोत। आता हे खडे मसाले झालेले आहे। आता आपण हे बघूया। हे 4 चमचे बडीसोप आहे, 3 चमचे मिरी आहे आणि हे 2 चमचे शहाजिरं आहे। हे मी ह्या टीस्पूनने घेतलेलं आहे मेजरमेंट करून। आता हे पण छान ड्राय रोस्ट करून घेऊया। आता सर्वात शेवटी आपण 2 टीस्पून खसखस भाजून घेणार आहोत। ही 2 टीस्पून आहे। आता हे सगळे मसाले आपले ड्राय रोस्ट करून झालेले आहेत। हे लगेच आपण मिक्सरमध्ये नाही घालायचे आहेत फिरवायला, कारण का गरम गरम आपण जर पावडर करायला घातली तर ते जरा चिकट असं होतं, तेलकट सारखं होतं पावडर, म्हणून हे पूर्णपणे थंड व्हायला ठेवायचं आहे। हे थंड झाल्यावर आपण मिक्सरमधून फिरून ह्याचा गरम मसाला तयार करून घ्यायचा आहे। आता मी मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याचा पावडर करून घेतलेला आहे। हा बघा, छान असा आपला गरम मसाला रेडी झालेला आहे। आता हा आपण एका बॉटलमध्ये काढून घेऊन ठेवायचा आहे। अशा प्रकारे मी हा बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे गरम मसाला। असा हा आपला गरम मसाला छान रेडी झालेला आहे, मस्त वास येतोय। पण हा आपण एकदम टाईट कंटेनरमध्ये असं बंद करून ठेवायचं आहे, नाहीतर वास जाण्याची शक्यता असते। हे आता असं आपला बॉटलमध्ये भरून झालेलं आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली नक्की सांगा। आपल्या घरगुती गरम मसाल्याची रेसिपी।